थोडा फरक आहे का अंतरामध्ये? तर बॉल मध्ये इकडल्याच बाजूला क्रॅक झाली. आकडा दो का बा. थोडा फरक आहे का अंतरामध्ये? पाय उचलायला कुठं कळ लागते आधी? दोन्ही बाजू लागते का? हा थांब थांब थांब. आता इकडे कळ लागते का थोडी? मांडी अशी घातलेली होती का? किती दिवसापासून घातली नव्हती? 4-5 दिवसापासून घातली. हा असं असं. आता कुठं कळ लागते? दोन्ही दोन्ही थांबव दोन्ही. आला बरं का खेटून आला. हा चालायचं होता तो पाय ना आता अंगठ्याला अंगठा खेटून आलाय तो बरं. आलाय तो लेवल आली तो सरकला पाय नाही असं काही नाही म्हणतो ना. आता इकडे गुडघ्यात वाक आहे. जवळ कर बर पाय जवळ घे. आता गुडघ्यात वाकून जवळ घे. तो हातानं वड वाटलं तर काय हरकत नाही. हा बी वड कर गोळा कर कर गोळा कर गोळा. आता काय फरक वाटतो का पहिल्यापेक्षा? पहिल्या याच्यात वाढता असं पहिले येतात ओढून देत नाही असं का? म्हणजे ठणक कमी झालाय आता पहिल्या आजी पहिल्यापेक्षा काय ठणक कमी झाला का? पाय गोळा करायला काय फरक वाटू राहिला का? रुपये 4 पडला. बर बर 4 का व्हायना पडलाय बा फरक. काय आता काहीच न केलं त्याच्यापेक्षा तर बरं राहील. बघू प्रयत्न करून 1-2 वेळेस जसं सक्सेस होईल तसं पाहू. प्रवासाला वैली शाप ग्रुपला वैली शाप आणि लो वैली सीधा तारो मोटर चलाव त्याला जर रडस इसं जाऊ की इसं फिलिंग असतं तसं जाऊ बी. पेंडलिप सेंटरला आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. संबंधित अधिक माहिती जाणण्यासाठी व्हॉट्सअप नंबरवरती हाय करा 98 50 42 62 31. धन्यवाद.